नमस्कार मंडळी, मी आहे संतोष चकोर. मंडळी, चित्रपट क्षेत्रातील अप्सरा म्हणून ओळखली जात असलेली मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिचा नवीन चित्रपट येत आहेत. या चित्रपटाचे नाव आहेत विक्की वेलिंगकर. नुकतंच या चित्रपटाचं पोस्टर देखील रिलीज करण्यात आलंय. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत सौरभ वर्मा. येत्या 6 डिसेंबर 2019 रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. मंडळी, या नवीन चित्रपटामुळेच मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ही पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि त्यामुळेच आज आपण तिच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेऊ. सोनालीचा जन्म 18 मे 1988 रोजी पुण्यातील खडकी येथील लष्करी छावणीमध्ये झाला. तिच्या वडिलांचे नाव आहेत मनोहर कुलकर्णी आणि आईचे नाव आहेत सविंदर कुलकर्णी. अर्थात आईचे नाव वाचून तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की असं मराठी नाव कुठल्या स्त्रीचं असतं का? तर मंडळी, अगदी बरोबर आहेत. कारण सोनालीची आई ही जन्माने मराठी नाही तर पंजाबी आहेत आणि त्यामुळे सविंदर हे त्यांचं पंजाबी नाव आहे. सोनाली कुलकर्णींचा जन्म लष्करी छावणीमध्ये होण्याचे कारण म्हणजे सोनालीचे वडील हे सैन्य दलात डॉक्टर होते आणि सैन्य दलात 30 वर्ष काम करून ते आता रिटायर देखील झाले आहेत. सोनालीच्या आई सविंदर यांनी देखील पुण्यातील देहूरोड येथील सीओडी येथे काम केले आहेत. सोनालीला अतुल नावाचा एक लहान भाऊ आहे आणि तो सुद्धा चित्रपट क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. सोनाली कुलकर्णींचे प्राथमिक शिक्षण हे आर्मी विद्यालय येथे आणि माध्यमिक शिक्षण हे केंद्रीय विद्यालय येथे झालं आहे. यानंतर तिने पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज येथून पत्रकारितेचं पदवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि यानंतर तिने पत्रकारितेमध्ये पदव्युत्तर शिक्षण हे पुण्यातील इंदिरा स्कूल ऑफ मॅनेजमेंट येथून घेतलं आहे. मंडळी, चित्रपट क्षेत्रात एंट्री घेण्याअगोदर सोनाली ही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये एक मॉडेल म्हणून काम करत होती. यानंतर गाढवाचं लग्न या चित्रपटात तिने इंद्र दरबारी नाचे सुंदरी या गाण्यामध्ये डान्स केला होता. पण खऱ्या अर्थाने बकुळा नामदेव घोटाळे या केदार शिंदे यांच्या चित्रपटाद्वारे तिने मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केले आणि याच चित्रपटासाठी तिला सर्वोत्तम अभिनेत्रीचा जी गौरव पुरस्कारही मिळाला. सोनाली कुलकर्णी ही पदार्पणामध्येच यशस्वी झाल्याने तिला याही पुढे खूप चांगले चित्रपट मिळू लागले. यातील नटरंग हा तिचा खूप गाजलेला चित्रपट. यातील अप्सरा आली या गाण्याने अक्षरशः धुमाकूळ घातला होता. या गाण्यातील लावणी नृत्यासाठी सोनालीचे खूप कौतुक देखील झाले. यानंतर तिचे अनेक मराठी चित्रपटही आले. मंडळी, सोनालीने काही हिंदी चित्रपट सुद्धा केले आहेत. यामध्ये ग्रँड मस्ती, सिंगम 2 असे हे ते हिंदी चित्रपट आहेत. तर मंडळी, सोनाली कुलकर्णीचा नवीन चित्रपट विक्की वेलिंगकर हा येत्या 6 डिसेंबर 2019 ला प्रदर्शित होणार आहे.